1. जय महाराष्ट्र. श्लोक. तोंडाक मासच लावको यो. अरे भयंकर बेकार वास येतात. पायपाचे वगैरे कंपनी असतात ना. या ठिकाणी रोडचं काम चालू आहे बाजूला. त्याच्यावर क्युरिंग करतायत. गनी बॅग्स वगैरे टाकलेले आहेत आणि क्युरिंगचं काम चालू आहे. शकता पुढे पेवर आहे. कॉन्क्रीट पेवर त्याचं काम चालू आहे. तर आपण आता ही व्हिडिओ बनवणार आहोत भोसले घाटापर्यंत. अतिशय बेकार वास. इथले लोक कशी रवत असतील इथे बघतात ह्या वासात. आपल्याला एवढा ट्रॅव्हल करताना वास येताना गोंधळ होता. पोलिसांचं चेकिंग नव्हतं तिकडे. नाही तर आपण परशुराम घाट क्रॉस केलो ना तिकडे कंपल्सरी चेकिंग असतं पोलिसांचं. आणि कमी नसतं. दिवसभर 10 पोलीस उभे असतात त्याचे दिवसभर. आपल्याकडे कसे दुपारी जरा आराम करतात. अरे बापरे. डन. इकडे काम चालू असल्यामुळे जरासा रस्ता खराब आहे लोटेमध्ये. ॲनिव्हर्सरी एडिशन एर्टिगा. कोणची ॲनिव्हर्सरी होती? एर्टिगाची. लॉन्च नंतर ते ॲनिव्हर्सरी या ठिकाणी देखील काम चालू आहे. मुंबईला जाणाऱ्या लेनचं गटरचं वगैरे देखील काम चालू आहे.
केमिकल्स घरडा हम्म. नाव मोठा आहे ना. हो. ती समोरची फॅक्टरी मध्ये दाढे मिशा वाढलेले म्हातारे वाटतात. रान वाढला आता. ही बघ हिंदुस्थानी निलीवर इकडे तो लक्स वगैरे वास येतो. नाही इथं ना. आता साबण नसतं ते बनवत दुसरा काहीतरी बनवत असते. सध्या सॅनिटायझर वरून जोर असतो ना त्यांचं. तर इकडून पनवेल अजून 190 किलोमीटर दाखवते. 5 तास म्हणजे पुढचा रस्ता जरा खराब दिसतोय. 5 तास म्हटलं 190 किलोमीटरला 5 तास खूपच खराब असतो. नाही आपण बरोबर इलव म्हणजे आपण हय त्या स्पीडने इलव. आपण पण 190 किलोमीटर इलेला असो आसपास. 243 झाला ना त्याच्यात 61 मायनस कर 60 म्हणजे 180 पर्यंत आपण इलव. आणि आपल्या आता 1 वाजला त्यामुळे आपले पण 5 तास झाले म्हणजे सेम डिस्टन्स आहे. आपण आता मिड रेंज क्रॉस केलो. आपण थोड्याच वेळामध्ये दाभिल नाक्यापर्यंत पोहोचू. त्याच्यानंतर मग पुढे पोस्ते घाट आहे. पोस्ते घाट उतरल्यावर आपण खेडमध्ये एंट्री करतो. अरे जा तो कोणी थांबवल्या ना काय. का तर थार होत नाही होतो. तो वॅगनर वाला कसं टप देतात का डस्टरवाल्या. टेरेन होती ती. सेम रे. हां ओके का डस्टर गेलं तरी ती गाडी गेवढी वॅगनर. हो ताच ना तो वॅगनरवाला एका तो टर्न बिन गावलो की गेलो तो 2 गोलांटे घातलो. तरी पण बघ कसं गेलो तो सुसाट. आपण दाभिल गावाच्या आसपास आलं. दाभिल नाका म्हणून फेमस आहे. या ठिकाणी एक आमच्या शिरगावातल्यांचा ॲक्सिडेंट झालेला. आता आठवला दाभिल गावात स्विफ्ट होती. चांगली वाटली सगळ्यात आतापर्यंत. या कॉन्ट्रॅक्टरला आपण अवॉर्ड देऊया सुवर्ण कोकण तर्फे. कारण आमचा कॅमेरा व्हायब्रेट झालो नाही. रतनबाई घरडा हॉस्पिटल. घरडा केमिकल्स वाल्यांचंच असताना. इकडे परत डायव्हर्जन
या ठिकाणी आपला रस्ता संपलेला आहे कॉन्क्रीटचा. परत डायव्हर्जन करणं. या ठिकाणी माझ्या मते ब्रिज असतात ना, हां ब्रिज असणार आहे किंवा भराव तरी असणार, कारण ओहोळ वगैरे काही दिसत नाही. पाणी जाण्यासाठी काहीतरी असं होतं. इकडनं डोंगर उतरायचं पाणी आहे सगळं. दाभिल नाका. मी इकडून चिपळूण तो खेड जाईना बसने, यांना दापोली खेडमध्ये उतरा. चिपळूणच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर यायचा. थांब जरा धीर तर थोडंसं, आमचं विमान नाही आहे. वायरे बिरे सगळे तोडून टाकले मी. इकडे काय उचापती करतात एवढे मोठे, काय एवढं भराव करणार आहेत काय? हो भराव का म्हणून? मगाच काय वॅगनर वाला दाभिल गाव सोडलेलं आहे. आणि आता आपण भोसते घाटाच्या जवळ पोहोचू. या ठिकाणी जरा रस्त्याची उंची वाढवण्यात येते भराव टाकून. त्याचे सर्व लेयर्सचं काम झालेलं आहे, फक्त कॉन्क्रीटचा लेयर्स बाकी आहे. आमचे 2 रायडर असले असते ना, प्रथमेश आणि जीवन, एवढं तुका आहे ना उडवत उडवत घेऊन गेले असते वॅगनर आणि I10 सोबत. एवढं तुका दिल्याने असता महाड नाही तर कोल्हापूरला पोहोचून. ते पण त्यांच्यासारखे थारो नाही अजिबात. माग ना हॉर्न देत प्या प्या करीत साईड द्यावा, माका पहिली साईड द्यावा. गाई या आपण नेक्स्ट टाइम ना इनोवा नाही तर अशी मोठी ना एकदम ट्रक घेऊन येऊया आपण. इनोवा नको, ट्रक घेऊन येऊया. चला या ठिकाणी परत एकदा मुंबईहून येणाऱ्या लेनचं काम झालेलं आहे. इकडे पुढे डायव्हर्जन आहे, तिथून दोन्ही लेनचं काम झालेलं आहे. तो वॅगनारवाला तो बघ पुढे चालला टेरॅनोच्या. तो वेगळा वॅगनार, ह्यो त्याचा भाव पण दिसता. ह्यो पण आता चालला जरा पिकअप धरता.
संरक्षक कठड्याचं देखील काम झालेलं आहे. आणि या ठिकाणी दोन्ही लेनचं झालेलं आहे काम आणि मधले जे आपले डिवायडर असतात त्या ठिकाणी झाडं वगैरे देखील लावलेली आहेत. लेवल पण चांगली आहे रोडची. तो पण येणार बघ कसला रोड वाटतात तो क्लिअर. चांगलं कॉन्ट्रॅक्ट. हो मग आपल्याकडेच कोणते धवड मिळाले. आलोय आता निगडे गावात. निगडे वाव एक नंबर. कलर वगैरे करून इकडून चकाचक केलेला हा रस्ता. या ठिकाणी परत आपण हायवे केल्यासारखं फील येतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखं. तर मगाशी वाटत होतं आपण काहीतरी पनवेल इंदापूरला असाल. आता हे बघूया बिल किती कायम राहतात. आपण इम्पॉर्टंट असा एवढं चलतात म्हणजे बिल संपलेलं दिसतं. तर इकडे सेम आपल्या सिंधुदुर्गासारखीच परिस्थिती म्हणजे ब्रिजचं वगैरे कामं अजून पेंडिंग आहेत. बाकी ज्या ठिकाणी रोडचं काम करायला मिळालं आहे त्या ठिकाणी भरपूर कव्हर केलेलं आहे. त्यात ऊन इको घेऊन जात होते आम्ही. 7 सीटर. हो वॅगनर कशी वॅगनरचं एक्सपिरियन्स सांगू नको तू. या ठिकाणी एक टोल नाका तरीच म्हटलं एवढा चांगला रस्ता कसा काय बनवलेला आहे. टोल नाका आता शिव फाट्याजवळ. त्या ठिकाणी दोन्ही लेनचं काम झालेलं आहे. फक्त साईड ड्रेनेज वगैरेचं काम बाकी आहे.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि मुंबई गोवा हायवेच्या लेटेस्ट अपडेटसाठी आजच सबस्क्राईब करा सुवर्ण कोकण. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ज्यांना कोणाला मुंबई गोवा हायवेने प्रवास करायचा असेल आणि त्यांना रस्त्याची कंडिशनची माहिती पाहिजे असतील तर आमचे व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा सर्व ठिकाणी. धन्यवाद.